नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हर्च्युअल लर्निंग क्लासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहोत ऑन सेइंग प्लीज रिटन बाय एजी गार्डिनर, सेकंड लेसन. बघा मित्रांनो, आपण लेखकांच्या गोष्टीवरती पण आहोत. कोणती गोष्ट तर प्लीजंट कंडक्टर, आनंदी असा कंडक्टर, चेअरफुल पर्सनॅलिटी. कंडक्टरशी बोलताना लेखकांना खूप आनंद होतो किंवा आवडतात ते. या ठिकाणी बघा, चेअरफुल, हॅपीली, कशा पद्धतीने त्यांच्याकडे तिकीट नव्हतं, पैसे नव्हते आणि त्यांनी तिकीट दिलं आणि तो आनंद लेखकांना कायम स्मरणात राहिला. पण लकीली त्यांच्याकडे एक सेलिंग मिळाली. खिशात त्यांनी बघितलं, शोधलं आणि त्यांनी आपलं अकाउंट म्हणजे जे उधार होतं तिकीट ते पूर्ण केलं. ते अकाउंट पूर्ण करण्याचा आनंद त्यांना नाही, पण कंडक्टर भेटण्याचा आणि कंडक्टरशी संवाद करण्याचा आनंद लेखकांना इथं कायम राहिलेला आहे. बघा, इथपर्यंत आलो होतो. अकाउंट वॉज स्क्वेअर्ड. सेकंड लास्ट लाईन बघा, बट दॅट फॅक्ट डिड नॉट लेसन द ग्लो ऑफ प्लेजर विच सो गुड नेचर्ड अँड ॲक्शन हॅड गिवन मी. इथपर्यंत आपण बघितलं होतं. आता आपण पुढील भाग बघूया. अ फ्यू डेज आफ्टर, त्यानंतर काय झालं मित्रांनो, माय मोस्ट सेन्सिटिव्ह टो वॉज ट्रॅम्पल्ड ऑन रादर हेविली ॲज आय सॅट रीडिंग ऑन द टॉप ऑफ अ बस. काय झालं, पुन्हा लेखक एका बसच्या टॉपवरती. आता मित्रांनो बघा, लंडनमध्ये असं आहे, डबल डेकर बस आहे आणि त्या डबल डेकर बसवरती टॉपवरती लोक बसतात आणि लेखक वाचत होते काहीतरी, पेपर काही असेल, रीडिंग करत होते आणि ते बसले होते. मग कंडक्टर आला वरती. आय लुक अप आणि मग काय झालं बघा, सेन्सिटिव्ह टो वॉज ट्रॅम्पल्ड. माय मोस्ट सेन्सिटिव्ह, आता आपला बघा, टो मीन्स पायाचा अंगठा. आता पायाचा अंगठा हा सेन्सिटिव्ह असतो. जर कोणाचा पाय पडला तर आपल्याला हर्ट होतं आणि तो एकदम ट्रॅम्पल्ड म्हणजे दाबला गेला, क्रश अंडर फीट. बघा, इकडे दिलाय तुमचा अर्थ, ट्रॅम्पल्ड. आणि तो रादर हेविली म्हणजे जोरात. ॲज आय सॅट रीडिंग ऑन द टॉप ऑफ अ बस, बसच्या टॉपवरती बसले होते. डबल डेकर बस मित्रांनो आपल्याकडे मुंबईला आहे, तसं लंडनमध्ये सुद्धा डबल डेकर बस त्यावेळेला होती. आता सुद्धा आहे. आय लुक अप विथ सम अँगर. आता कोणी आपल्या पायावरती पाय दिल्यानंतर आपल्याला राग येतोच आणि लगेचच आपण वरती रागावून असं बघतो, अँगर. आणि अँड मोर ॲगोनी, आणि दुःख पण होत होतं, लागलेल्या होत्या, वेदना होत्या. अँड सॉ माय फ्रेंड ऑफ द चेअरफुल कॉन्टेनन्स, आणि मी माझ्या त्याच मित्राला, चेअरफुल प्रसन्न चेहरा, इथं चेअरफुल म्हणजे आनंदी आणि ॲपिअरन्स, कॉन्टेनन्स म्हणजे ॲपिअरन्स. या ठिकाणी बघा, गेस द मिनिंग असं दिलंय, कॉन्टेनन्स, ट्रेडिंग आणि ॲश्युअर्ड. ते आपल्याला मिनिंग एक तर आपल्याला मिळाला, मी सांगितलं. सॉरी सर ही सेड, म्हणाला, कंडक्टर म्हणाला, माशे माफ करा, माझं लक्ष नव्हतं. आणि सॉरी म्हटलं लगेच, कारण आपण जर काही कोणाच्या पायावर पाय दिला तर आपण सुद्धा सॉरी म्हणतो, काही आपली चूक झाली तर आपणही सॉरी म्हणतो. कंडक्टरने लगेच सॉरी म्हटलं. आय नो दीज आर हेवी बूट्स, आणि पुन्हा त्याने सांगितलं, काय म्हणतोय बघा, गॉट दॅम बिकॉज माय ओन फीट गेट ट्रोड ऑन सो मच. मी आता हे हेवी बूट आहेत, माझे जे बूट आहेत ते फार हेवी आहेत आणि मी त्यांना का घेतलं, कारण असं होतं की माझाच अंगठा बरेचसे लोक दाबत होते. पॅसेंजर लोक कंडक्टरच्याच पायावरती, कंडक्टरच्याच पायाचा अंगठा चेंदत होते म्हणून किंवा दाबत होते, आणि म्हणून मी हे हेवी बूट घेतले. गॉट देम बिकॉज, का घेतलं तर ह्याचं कारण असं होतं, माय ओन फीट गेट ट्रोड ऑन सो मच, आणि आता माझेच पाय काय करतायत बघा, अँड नाऊ आय एम ट्रेडिंग ऑन द अदर पीपल्स. म्हणजे पहिल्यांदा माझे पाय, माझा अंगठा दाबला जायचा, आता मी लोकांचा अंगठा दाबतोय, म्हणजे माझ्याकडनं चुकून झालं. आय होप आय डिडंट हर्ट यू सर. महाशय मला माफ करा, काही तुम्हाला लागलं तर नाही ना, किंवा काही लागलं नसेलच ना, अशा प्रेमाने कंडक्टर बोलतोय.
He had hurt me, but he was so nice about it that I assured him he hadn't. खरं तर त्याने मला हर्ट केलं होतं आणि लागलेलं तर होतच, पण त्याने मला अशा पद्धतीने विचारलं प्रेमाने, सॉरी, एक्सक्यूज मी, प्लीज, काहीतरी म्हणत, आणि लागलं का हो तुम्हाला, लागलं तर नाही ना, असं विचारलं. आता असं विचारलं, प्रेमाने विचारल्यानंतर मग त्या माणसाने काय सांगितलं, नको नको, काही लागलं नाही, डोंट वरी अबाउट इट, इट्स ओके, ऑल राईट, असं सांगितलं. म्हणून बघा, इंटरॅक्शन करण्याच्याही आपल्या पद्धती असतात. म्हणजे आपण कसं बोललं पाहिजे, तर आपल्याकडनं चूक झाली असेल, समोरच्याला कसं सांगितलं पाहिजे. आफ्टर दिस, आणि मग ह्यानंतर काय झालं, आय बिगॅन टू ऑब्झर्व हिम वेन एव्हर आय बोर्डेड हिज बस. मग मी काय केलं, ज्या ज्या वेळेला मी त्याच्या बसमध्ये जायचो तेव्हा मी त्याचं निरीक्षण करायचो. आता ऑब्झर्व म्हणजे नुसतं बघायचं. अँड फाउंड अ क्युरियस प्लेजर इन द कॉन्स्टंट गुड नेचर ऑफ हिज बिअरिंग. आणि मला लक्षात आलं की याचा स्वभाव, म्हणजे ह्या कंडक्टरचा स्वभाव खूप चांगला आहे. हे सततच्या, म्हणजे कॉन्स्टंट गुड नेचर, अतिशय चांगला स्वभाव आहे, सतत चांगला वागतो हा कंडक्टर. ही सीम टू हॅव अन इनएक्झॉस्टिबल फंड ऑफ पेशन्स. आणि असं वाटतं की त्यांच्याकडे इनएक्झॉस्टिबल म्हणजे न संपणारा संयम, न संपणारा संयम, त्याला अनलिमिटेड आपण असं म्हणतो, इनएक्झॉस्टिबल, न संपणारा संयम त्यांच्याकडे आहे, की कोणी किती कसाही पॅसेंजर असू द्या, रागवायचं नाही, असा संयम त्यांच्याकडे होता, त्या कंडक्टरकडे होता. अँड अ गिफ्ट फॉर मेकिंग हिज पॅसेंजर्स कम्फर्टेबल. आणि एक प्रकारे काय झालं, गिफ्ट, त्यांच्याकडे एक देणगी होती की पॅसेंजरला जास्तीत जास्त कम्फर्टेबल कसं ठेवता येईल, आनंदी कसं ठेवता येईल. आय नोटीस दॅट इफ इट वॉज रेनिंग, आणि माझं लक्षात आलं, इफ इट वॉज रेनिंग, जर का पाऊस पडत असेल बाहेर, अँड ही वुड रन अप टू स्टेअर्स टू गिव्ह समवन द टिप दॅट देअर वॉज रूम इनसाइड. जर बाहेर पाऊस असेल, समजा डबल डेकर बस लंडनमध्ये आहे, कदाचित वरती पाऊस जास्त लागत असेल किंवा डेक ओपन असेल, तर तो कंडक्टर वरती जायचा आणि लोकांना सांगायचा की मित्रांनो, खाली या, खाली भरपूर जागा आहे ना, वरती पाऊस आहे, ओले होणार, त्यापेक्षा तुम्ही काय करा, खाली या, रूम इनसाइड म्हणजे जागा आहे आतमध्ये. विथ ओल्ड पीपल, आता बघा, ओल्ड पीपल जे ज्येष्ठ असतील त्यांच्यासोबत तो कसं वागायचा, ही वॉज ॲज अ कन्सिडरेट ॲज अ सन. म्हणजे तो असं समजायचा कंडक्टर की ओल्ड पीपल असतील तर मी एक मुलगा आहे आणि मुलगा म्हणून त्यांना ट्रीटमेंट द्यायचा. म्हणजे मुलगा जसं वडिलांना रिस्पेक्ट देतो किंवा वडिलांची काळजी घेतो तसं. अँड विथ द चिल्ड्रन ॲज सॉलिसिटर्स ॲज अ फादर. आणि जर मुलं असतील तर वडील म्हणून जशी काळजी घेतली जाते तसं त्यांना, मुलांना खाली या, खाली जागा आहे, असं तो सांगायचा. पेक्युलिअरली वॉर्म प्लेस. आणि म्हणून एक प्रकारे त्यांच्याकडे काय होतं, एक वॉर्म प्लेस म्हणजे उबदार अशी भाग, म्हणजे प्रेमाचा त्याला ऊब अशी त्यांच्याकडे होती. इन हिज हार्ट, हृदयामध्ये, कंडक्टरच्या हृदयामध्ये म्हणजे प्रेमाचा ऊब होती. फॉर यंग पीपल, आणि तरुणांबद्दल तर प्रेम होतच होतं. अँड ऑलवेज इंडल्ज इन सम मेरी जेस्ट विथ देम. आणि मग हे काय करायचे, ऑलवेज इंडल्ज म्हणजे ह्या तरुणांच्या मध्ये गप्पा करायचे, मेरी मेकिंग करायचे, जोक्स करायचे आणि त्यामध्ये रममाण पाहिजे. तरुण मंडळी असतील तर कदाचित त्यांना आवड होती. इफ ही हॅड अ ब्लाइंड मॅन, आणि जर का एखादा आंधळा व्यक्ती त्यांच्या गाडीमध्ये बसला तर काय व्हायचं बघा. मॅन ऑन बोर्ड, इट वॉज नॉट इनफ टू सेट हिम डाऊन सेफली अप ऑन द पेवमेंट. ते काय करायचे, बस थांबवायचे, बस थांबली का त्या माणसाला स्वतः फुटपाथ पर्यंत, म्हणजे डाऊन द पेवमेंट, पेवमेंट म्हणजे इथं फुटपाथ, पायी चालणाऱ्यांसाठी जी जागा असते ती, तो रस्ता, त्यावरती सोडायचे. आता एवढ्यानेच नाही तर ही वुड कॉल टू बिल, नाहीतर मग तो बिलला आवाज द्यायचा. आता बिल कोण करतं, ड्रायव्हर. ही वुड कॉल टू बिल ना, काय आवाज द्यायचे ते बघा, पुढच्या पेजवरती बघा, इन फ्रंट, पुढे. आता ड्रायव्हर बघा, ही वुड कॉल टू बिल. आता ड्रायव्हर पुढे असायचा, आता म्हणजे ड्रायव्हर, बस ड्रायव्हर, की अरे बाबा थांब, इन फ्रंट,
टू वेट while he took him across the road or round the corner. ड्रायव्हरला सांगायचे बस थोड्या वेळ बाजूला थांबव, मी ह्या माणसाला, अंध व्यक्तीला रस्त्याच्या पलीकडे सोडून येतो किंवा सेफ जागेवरती सोडून येतो. अदरवाईज सेफली ऑन हिज वे, नाहीतर त्यांच्याच सेफ जागेवरती, असं ते सांगायचे. म्हणजे एवढा कंडक्टर चांगला होता. इन शॉर्ट, म्हणजे थोडक्यात काय बघा मित्रांनो, आय फाउंड दॅट ही इरॅडिएटेड सच अँड ॲटमॉस्फिअर ऑफ गुड टेम्पर. आणि अशा पद्धतीने ते काय करायचे, इरॅडिएटेड म्हणजे पसरवणे, ऑफ गुड टेम्पर. बघा मी तुम्हाला सांगितले चांगला स्वभाव, चांगल्या स्वभावाचं वातावरण असं पसरवायचे. आणि त्यांच्या चांगल्या स्वभावामुळे काय व्हायचं, आजूबाजूचं वातावरण, पॅसेंजर्स हे आनंदी असायचे, त्यांच्या मनातले दुःख विसरून जायचे. एवढ्यापुरतं का असेना, पण चांगलं वातावरण ते निर्माण करायचे. म्हणून कंडक्टर हा खूप चांगला होता. आणि म्हणून बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं दिस इज द चेन अँड हिअर इट इज अ गुड इन्फेक्शन चेन. कोरोना व्हायरस चेन, दॅट इज अ बॅड इन्फेक्शन. बॅड टेम्पर चेन, दॅट इज अ बॅड इन्फेक्शन. अँड हिअर गुड टेम्पर चेन, इट इज अ गुड इन्फेक्शन. म्हणून समाजामध्ये जर लोक चांगली असली, एक चांगला असेल तर दुसरा आपोआप चांगला होईल. मागच्या तासात मी तुम्हाला सांगितलं होतं, आपण जर रिक्षावाला असेल, भाजीवाला असेल, या छोट्या मंडळींसोबत आपण चांगलं बोललं तर त्यांचं वातावरण सुद्धा चांगलं होतं आणि आपोआपच समाजामध्ये वातावरण चांगलं होतं. गुड टेम्पर अँड काइंडलीनेस दॅट अ जर्नी विथ हिम. त्यांच्यासोबत प्रवास करताना काय लक्षात यायचं, गुड टेम्पर आणि काइंडलीनेस, त्यांचा स्वभाव, चांगुलपणा, दयाळूपणा. अ लेसन नॅचरल कर्टसी, म्हणजे नैसर्गिकरित्या आपण सौजन्य कसं वागलं पाहिजे ते. अँड गुड मॅनर्स, आणि आपल्याकडे गुड मॅनर्स हे कसे असले पाहिजेत हे त्यांच्याकडनं आपल्याला लक्षात येतं. व्हॉट स्ट्रक्स मी पर्टिक्युलरली वॉज द इज विथ विच ही गॉट थ्रू हिज वर्क. आणि म्हणून त्यांच्या कामामुळे मला काय जास्त जाणवलं, व्हॉट स्ट्रक्स मी पर्टिक्युलरली, खास मला काय आवडलं तर त्यांचं काम, हिज वर्क, कारण त्यांचं काम खूप चांगलं होतं. इफ बॅड मॅनर्स आर इन्फेक्शियस सो ऑल्सो गुड मॅनर्स. बघा लेखकांनी पुन्हा स्पष्ट केलंय, मी तुम्हाला मगाशी म्हटलं, बॅड मॅनर्स आर इन्फेक्शियस सो ॲज गुड मॅनर्स ऑल्सो. इफ वी एन्काउंटर इनसिव्हिलिटी मोस्ट ऑफ अस आर ॲप्ट टू बिकम अनसिव्हिल. जर काय असं बघा, आपण इतरांशी असभ्य वागलो तर इतर लोक सुद्धा काय असतील, असभ्य वागतील इतरांसोबत किंवा आपल्यासोबत. बट इट इज अन अनयुज्युअली अनकाउट पर्सन. मग एखादा जर समजा नेहमीप्रमाणे एखादा रूढ व्यक्ती असेल किंवा त्याला बघा अनकाउट, इम्पोलाइट, म्हणजे जो नम्र नाही आहे तो, पोलाइट, इम्पोलाइट असा त्याचा अर्थ इकडे दिलाय, इम्पोलाइट, अनकाउट. असा व्यक्ती जर असेल, हू कॅन बी डिसएग्रेबल विथ सनी पीपल. आणि असे जे इम्पोलाइट लोक असतात, रूढ, ते अशा आनंदी लोकांच्या विरोधातच असतात. कारण चांगली लोक चांगल्याचा विचार करतील आणि चांगल्या विचाराचे लोक एकत्र येतील, तसं वाईट विचाराचे लोक एकत्र येतील. म्हणून असे वाईट विचाराचे किंवा इम्पोलाइट लोक चांगल्या लोकांना पसंत करत नाही. इट इज विथ मॅनर्स, आणि हा मॅनर्सचाही प्रश्न आहे, ॲज विथ द वेदर. जसं वातावरणाचं आहे तसंच ह्या मॅनर्सची पण गोष्ट अशी आहे. नथिंग क्लिअर्स अप माय स्पिरिट लाईक अ फाईन डे सेड स्किट. जॉन किट्स नावाचा हा कवी असं म्हणतो, रोमॅन्टिक पोएटचं उदाहरण दिलंय. नथिंग क्लिअर्स अप माय स्पिरिट, म्हणजे माझ्या आत्म्याला अधिक सुख काही देत नाही. काय देतं, लाईक अ फाईन डे, म्हणजे एखादा सुंदर दिवस असेल ना तर माझा आत्मा तृप्त होतो. म्हणजे एखादा चांगला दिवस, सनी डे असेल, ब्राईट डे असेल तर आपल्याला सुद्धा आनंद वाटतो. एक प्लिझंट एन्व्हायरमेंट असेल, ब्राईट डे असेल तर छान वाटतं, मस्तपैकी सूर्यप्रकाश आहे, आनंद वातावरण आपल्याला वाटतं आणि आपल्या मनाला काय होते, शांती मिळते. असं किट्स नावाचा कवी सांगतो. अँड अ चिअरफुल पर्सन डिसेंड्स, आणि जो आनंदी व्यक्ती असतो तो ह्या गोष्टीचाही फायदा घेतो. ऑन इव्हन द ग्लुमिएस्ट ऑफ अस विथ समथिंग ऑफ बेनेडिक्शन. आणि म्हणून एखादा ग्लुमिएस्ट, त्याला ग्लुमी म्हणजे इथं आपण दुःखी असा व्यक्ती म्हणून, जो दुःखामध्ये आहे अशा व्यक्तीला सुद्धा आनंदी करतो. बेनेडिक्शन म्हणजे एक प्रकारे त्याला फायदा, ब्लेसिंग तो असतो. बेनेडिक्शन म्हणजे ब्लेसिंग.
तुमच्या डाव्या बाजूला बघा ग्लोसरी नोट्स दिले आहेत ब्लेसिंग. पुढे बघा, अँड सो इट वॉज ऑलवेज फाईन वेदर ऑन द पोलाइट कंडक्टर्स बस. आणि म्हणून पोलाइट कंडक्टरच्या बसमध्ये नेहमी चांगलं वातावरण असायचं. अँड हिज ओन सिव्हिलिटी इज अनकन्सिलेटरी. आणि त्यांचं स्वतःचं सौजन्य हे काय होतं, अनकन्सिलेटरी, म्हणजे ट्राईंग टू विन फ्रेंडली फिलिंग्स, म्हणजे इतरांना तो नेहमी जिंकण्याचा प्रयत्न करायचा, आपल्या चांगल्या मनाने इतरांना जिंकण्याचा प्रयत्न करायचा. आणि अशी काही लोक असतात की ते मैत्री करण्यासाठी पुढे सरसावत असतात, त्याला आपण कॉन्सिलेटरी असं आपण म्हणतो. इकडे अर्थ तुमच्याकडे दिलेला आहे तो बघा, कॉन्सिलेटरी. ॲड्रेस अँड गुड ह्युमर. आणि दिस पर्सन्स ॲड्रेस अँड गुड ह्युमर म्हणजे एक चांगला स्वभाव, गुड ह्युमर बिअरिंग म्हणजे चांगल्या स्वभावाची लोक, फ्रेंडली स्वभावाची लोक, ते त्यांना ते एकत्र करतात, जवळ करतात. इन्फेक्टेड हिज पॅसेंजर्स. आणि हा त्यांचा चांगला स्वभाव जॉली असा, विनोदी असा, आनंदी असा, तो इतर पॅसेंजर्स लोकांना सुद्धा काय करतो, इन्फेक्ट करतो, म्हणजे त्यांच्यावरती प्रभाव टाकतो. म्हणजे चांगल्या व्यक्तीचा प्रभाव हा सर्वत्र पसरतो. इन लाइटनिंग देअर स्पिरिट. आणि मग ते पण आनंदी होतात. ही लाइटन हिज ओन टास्क. आणि त्यांचं स्वतःचंही काम होतं. आनंदी, पॅसेंजर आनंदी तर कंडक्टर आनंदी, दोघांचेही कामं सुरळीत, दोघांचंही जीवन चांगलं होतं. हिज गेटी वॉज नॉट वेस्टफुल लक्झरी. आणि त्यांचा जो आनंद जो आहे ना, तो वाया जात नाही. हिज गेटी, गेटी म्हणजे आनंद. अँड बट अ साऊंड इन्व्हेस्टमेंट. जो आनंद ते देतात इतरांना तो वाया जात नाही. इट इज अ साऊंड इन्व्हेस्टमेंट. साऊंड म्हणजे खूप चांगली अशी इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक. म्हणजे एक प्रकारे ही सुद्धा एक काय मित्रांनो, गुंतवणूक आहे. आणि ह्या गुंतवणुकीपेक्षा मोठी गुंतवणूक समाजामध्ये नाही. कारण तुम्ही तुमचं कर्म, तुमचं कार्य आणि तुमचा स्वभाव याचा छाप या ठिकाणी तुम्ही ठेवून जातात. बाकी काही आपल्याला सोबत नेता येत नाही, फक्त आठवणी आपल्या असतात. म्हणून आपण तसं असावं असं कंडक्टरला वाटतं. पुढे बघूया मित्रांनो. हिअर नेक्स्ट पेज. आय हॅव मिस हिम फ्रॉम माय बस रूट ऑफ लेट. आता काय झालं, मी त्यांना मिस करतोय. मिस करतोय म्हणजे त्यांचा रूट चेंज झाला. बट आय होप that he has carried his sunshine on to another road. पण मला लक्षात आलं की जरी ते माझ्या रूटला नसतील आता, किंवा ज्या रूटने लेखक जात होते त्या बसने आता त्यांची ड्युटी बदलली आणि ते दुसऱ्या मार्गाने गेले. आणि दुसऱ्या मार्गाने जरी गेले असतील तरी त्या मार्गाने सुद्धा जी लोक असतील त्यांना ते चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देत आहेत आणि तिकडच्या लोकांना ते आनंदी करतायत. इट कॅनॉट बी वाईडली डिफ्यूज इन रादर डॅप वर्ल्ड. कारण हे जग कसं आहे, धकाधकीचं आहे, समस्यांनी भरलेलं आहे. आणि म्हणून ह्या ड्रॅप वर्ल्डमध्ये ते निश्चितच आनंददायी आहे. इट कॅनॉट बी टू वाईडली डिफ्यूज. हे त्यांचा स्वभाव, कंडक्टरचा स्वभाव नाकारता येत नाही, चांगल्या गोष्टी नाकारता येत नाहीत. म्हणून ते तिकडच्या रूटला आनंदी करत असतील असं वाटतं. अँड आय मेक नो ॲपोलोजाइज फॉर रायटिंग अ पॅनेजरिक. आणि म्हणून मला याच्याबद्दल काही खेद वाटत नाही, मी त्यांच्याविषयी पॅनेजरिक लिहित आहे. पॅनेजरिक म्हणजे त्यांचे स्तुतीपर वाक्य त्याला आपण म्हणतो. पॅनेजरिक बघा इकडे अर्थ दिला आहे, स्पीच ऑर पीस ऑफ रायटिंग, स्तुतीपर केलेलं लिखाण. समवन हायली प्रेज जे एखाद्याची स्तुती. कारण कंडक्टर चांगला आहे तर त्याला चांगलं म्हटलंच पाहिजे, आणि म्हणून लेखकाने त्यांच्याविषयी लिहिलंय पॅनेजरिक. ऑन अननोन बस कंडक्टर. अननोन आहेत, त्यांच्याशी काही परिचय नाही, काय नाही, फक्त जाणं येण्यापुरता हा परिचय लेखकांचा झालाय. इफ वर्ड्सवर्थ कुड गॅदर लेसन ऑफ विजडम. समजा आता वर्ड्सवर्थ नावाच्या आणि दुसऱ्या कवीची इथं रेफरन्स आलाय. पहिल्यांदा जॉन किट्स यांचा रेफरन्स दिला, सनी डे, प्लेझंट डे, बाहेरचं वातावरण, आतलं वातावरण. तसं वर्ड्सवर्थला जर समजा काही विजडम, लेसन ऑफ विजडम जर घ्यायचा असेल, शहाणपणाचा धडा जर शिकवायचा असेल, कारण वर्ड्सवर्थच्या कविता ह्या थोड्याशा म्हणजे काहीतरी तत्वज्ञान सांगणाऱ्या किंवा काहीतरी धडा देणाऱ्या आहेत. बघूया आपण इथं बघा, या ठिकाणी वर्ड्सवर्थ, विल्यम वर्ड्सवर्थ हे सुद्धा रोमॅन्टिक पोएट आहेत. डॅफोडिल्स ही त्यांची अतिशय चांगली अशी कविता, गाजलेली कविता आहे. गॅदर लेसन ऑफ विजडम.
फ्रॉम द पुअर लीच गॅदरर. आणि ते ह्यांना काय म्हणतात तर पुअर लीच गॅदरर. तर पुअर लीच गॅदरर म्हणजे काय तर वर्ड्सवर्थच्या कवितेतील विषय. बघा या ठिकाणी द सब्जेक्ट ऑफ वर्ड्सवर्थ पोएम रेझोल्युशन अँड इंडिपेंडन्स हा त्यांचा विषय आहे. आणि त्यामध्ये आर द लीच गॅदरर हा एक आलाय. आता मित्रांनो मी तुम्हाला एक अर्थ सांगतो. लीच नावाचं एक इन्सेक्ट आहे, त्याला आपण मराठीमध्ये जडू असं म्हणतो. आणि जर आपल्याला एखाद्या ठिकाणी काही जखम झाली असेल किंवा रक्त खराब झालं असेल, मुक्का मार लागला असेल, तर त्या जडूला तिथं लावतात आणि तो जडू ते रक्त शोषून घेतो. म्हणजे काय करतो तो तिथलं जे खराब रक्त असतं ते पिऊन टाकतो. हाही प्रकार आपल्याकडे आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा अशा पद्धतीने काही गोष्टी करतात, सुचवल्या. त्याला लीच असं म्हणतात. आणि म्हणून तो पुअर लीच गॅदरर म्हणजे काय, हा व्यक्ती चांगल्या लोकांना जमा करतोय आणि लोकांमधलं वाईट पण जे आहे ते एक प्रकारे खेचून घेतोय माझ्या मते. म्हणून कदाचित वर्ड्सवर्थने सुद्धा ही उपाधी घेतली असेल. ब्लड सकर त्याला आपण म्हणतो. लीच गॅदरर याला ब्लड सकर असं म्हणतात. रक्त शोषणारा किडा आहे तो. तुम्हाला लक्षात आलं असेलच मी तुम्हाला काय सांगितलं ते. ऑन द लोनली मूर, द पुअर लीच गॅदरर ऑन द लोनली मूर. एकाकी त्या याच्या जागेवरनं किंवा त्या ह्या जगातनं वाईट गोष्टी सक करून घेणारा तो कंडक्टर आहे आणि चांगल्या गोष्टी देणारा तो कंडक्टर आहे. म्हणजेच पुअर लीच गॅदरर ही उपमा त्यांना दिलेली आहे. आय सी नो रिझन व्हाय लेसर पीपल शुड नॉट टेक लेसन. मला असं वाटत नाही का बरं लोक हा लेसन घेत नाही किंवा हा ह्याच्यापासून शिकवण घेत नाही. काय शिकवण तर इन कंडक्ट फ्रॉम वन हू शोज हाऊ व्हेरी मॉडेस्ट कॉलिंग मे बी डिग्निफाईड. बघा, मॉडेस्ट कॉलिंग मे बी डिग्निफाईड. जर आपण नम्र असाल, मॉडेस्ट म्हणजे नम्र, सबमिसिव्ह, जेंटल, बघा किती शब्द सांगितले मी, लक्षात ठेवा. डिग्निफाईड, मे बी डिग्निफाईड म्हणजे त्याला उदात्तीकरण करणं असं म्हणतात. आणि म्हणून जी लोक नम्र असतात, स्वभावाने चांगली असतात, त्यांना लोक ओळखतात, आपोआप ओळखतात. नाही, हा व्यक्ती खूप चांगला आहे, त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे, आणि त्यांना रिस्पेक्ट देतात. बाय गुड टेम्पर अँड काइंडली फिलिंग, ते त्यांच्या विषयी चांगली भावना त्यांच्यामध्ये निर्माण होते. इट इज अ मॅटर ऑफ जनरल ॲग्रीमेंट. आता हा जनरल ॲग्रीमेंटचा प्रश्न आहे. म्हणजे तुमच्या आमच्यामध्ये काय अंडरस्टँडिंग असतं, लोकांमध्ये काय अंडरस्टँडिंग असतं, त्याचा प्रश्न आहे. दॅट द वॉर हॅज हॅड चिलिंग इफेक्ट. आणि युद्ध जर झालं, दोघांमध्ये भांडणी जर झाल्या, तर याचा चिलिंग इफेक्ट होणार, याचा परिणाम तर होणारच. बघा मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचं समाधान म्हटल्यानंतर हे बोलून किंवा चर्चेनेच प्रश्न सोडवले जातात. जसं आता नुकतंच आपल्याकडे लडाख बॉर्डरला, भारत आणि चीन बॉर्डरला, at that border our 20 soldiers died. Why? Because of some misunderstanding, or they always try to conquer or attack on or to capture our territories. काही लोक, काही देश असे असतात की ते इतर देशांचे लचके किंवा इतर देशांच्या जागा याच्यावरती आक्रमण करणारे असतात. मग ही भांडणं, बायलॅटरल इश्यूज कसे सोडवले पाहिजेत, तर ते शिताफीने किंवा मग डिप्लोमॅटिक टॉक या गोष्टी करून आपण ते सोडवले पाहिजेत. सामंजस्याने भांडणं मिटवली पाहिजेत. कारण युद्ध हा पर्याय नाही. युद्धामुळे दोघांची हानी होते. इफेक्ट अपॉन दोज लिटल एव्हरीडे सिव्हिलिटीज. आणि मग ह्याचा परिणाम काय होतो, एव्हरीडे सिव्हिलिटीज. आता जर आपण नेहमी चांगलं वागलं, आपण त्यांच्याशी, ते आपल्याशी, तर एकमेकांशी जर आपण नेहमी चांगलं वागलं, तर त्याचा परिणाम संपूर्ण समाजावरती होतो आणि संपूर्ण समाज हा चांगला होतो. ऑफ सिव्हिलिटीज ऑफ बिहेवियर, आपलं वर्तणूक चांगलं होतं. दॅट स्वीटन द जनरल एअर. आणि मग संपूर्ण वातावरण, जनरल एअर काय होते, मधुर होते, गोड होते, वातावरण चांगलं होतं, आनंदी होतं. वी मस्ट गेट दोज सिव्हिलिटीज बॅक विथ वी आर टू मेक लाईफ काइंडली अँड टॉलरेबल फॉर इच अदर. आणि ते सिव्हिलिटी, ते सौजन्य, चांगुलपणा आपण एकमेकांमध्ये घेतो. दॅट इज वी बॅक, वी मेक अवर लाईफ काइंडली. आणि आपलं जीवन सुरळीत आणि चांगल्या पद्धतीने, टॉलरेबल, एकमेकांचं सहन करतो, एकमेकांच्या दुःखात सुखात सहभागी होतो. वी कॅनॉट गेट देम बॅक बाय इन्व्होकिंग द लॉ.
आणि कायद्याने आपल्याला हे मिळत नाही. कायद्याने बरेचसे प्रॉब्लेम सोडवता येत नाहीत. काही प्रॉब्लेम सुटतात, ठीक आहे, लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत, पण काही प्रॉब्लेम कायद्याने सुद्धा सुटत नाहीत. ते प्रॉब्लेम आपण सोडवू शकतो. द पोलिसमॅन इज अ नेसेसरी सिम्बॉल. पोलिसमॅन तर हे एक प्रतीक आहे. अँड द लॉ इज नेसेसरी इन्स्टिट्यूशन फॉर अ सोसायटी दॅट इज स्टील समव्हॉट लोअर दॅन द एंजल्स. आणि लॉ हा काय एक प्रकारे नेसेसिटी इन्स्टिट्यूशन, आता बंधनकारक किंवा गरजेची गोष्ट आहे. कोर्टामध्ये आपल्या बऱ्याचशा केसेस पेंडिंग असतात, पण शेवटी वकीलही आपल्याला सांगतात, जजही सांगतात, तुमच्यामध्ये जर आपसात कॉम्प्रोमाइज होत असेल तर ते मिटून घ्या. अँड हिअर पोलिसमॅन दे आर द लोअर दॅन द एंजल्स. एंजल्स म्हणजे इथं या ठिकाणी चांगला देवदूत वगैरे बघा, लोअर दॅन द एंजल्स तुम्हाला अर्थ दिलेला आहे मित्रांनो. हा बघा इकडे फ्रॉम साम. आता साम म्हणजे काय तर स्तोत्र, चांगल्या त्याला आपण श्लोक असे म्हणतो, म्हणजे चांगल्या धार्मिक पुस्तकांमध्ये म्हणजे गीतेमध्ये जसं चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत तसं. दाऊ हॅज मेड हिम मॅन, दाऊ हॅज मेड हिम मॅन हे स्तोत्र आहे, चांगल्या गोष्टी. अ लिटल लोअर दॅन द एंजल्स. हिअर इट मीन्स लेस दॅन परफेक्ट. म्हणजे आपण लेस दॅन परफेक्ट, आपण सर्वजण पूर्ण नाहीत, पण त्यापेक्षा कुठेतरी खाली आहोत. मीन्स वी कॅनॉट से दॅट वी आर कम्प्लीट. आपण परिपूर्ण आहोत असं आपण म्हणू शकत नाही ना, लक्षात घ्या मित्रांनो. म्हणून पोलिसमॅन सुद्धा परिपूर्ण आहेत किंवा ते सगळं भांडण सोडवतील, कायदा त्याला वचक बसेल असं नाही. दॅट्स वाय लोअर दॅन द एंजल्स. अर्थ लक्षात घ्या मित्रांनो. बट द लॉ कॅन ओनली प्रोटेक्ट अस अगेन्स्ट मटेरियल अटॅक. कायदा आपल्याला संरक्षित करतो मटेरियल अटॅक, त्याच्याविषयी आपल्याला संरक्षण मिळतं. कोणी हल्ला केला असेल तर त्याला आपण केस करता येते वगैरे वगैरे. बाय फिजिकल व्हायलन्स हेल्प अस टू रिस्टोर द सिव्हिलिटीज. म्हणजे आपण बाय फिजिकल व्हायलन्स म्हणजे कोणी हिंसा केली असेल तर त्याला आपण कायद्याने आपण त्याला शिक्षा करू शकतो. आय सजेस्ट टू हिम, मी त्याला असं सांगू इच्छितो, दॅट ही वुड हॅव हॅड मोर सबटल अँड इफेक्टिव्ह रिव्हेंज. म्हणजे आता लिफ्टमॅन बघा, 1 मिनिट, more than angels, but the law can only protect us against material attack. Now nor will the liftman's way of meeting moral offend. आता बघा, लिफ्टमॅन्स वे ऑफ मीटिंग मॉरल ऑफरंड. आता त्याने लिफ्टमॅनने काय मार्ग निवडला होता, त्याला उचलून फेकून देण्याचा, पण तो मार्ग योग्य नव्हता ना. मग काय केलं पाहिजे, बाय फिजिकल व्हायलन्स म्हणजे हिंसा न करता त्या व्यक्तीला काहीतरी शिकवण दिली गेली पाहिजे. आणि म्हणून असं आहे बघा मित्रांनो, हेल्प अस टू रिस्टोर द सिव्हिलिटीज. कदाचित त्यामुळे त्यातलं जे काही सिव्हिलिटी सौजन्य होतं ते परत आलं असतं, किंवा एक चांगल्या गोष्टी त्याच्यामध्ये बाणवल्या असतात. आय सजेस्ट टू हिम म्हणजे रायटर, लेखक इथं लिफ्टमॅनला सूचित करतायत. काय बघा, काय सूचित करतायत, दॅट ही वुड हॅव हॅड मोर सबटल अँड इफेक्टिव्ह रिव्हेंज. जर त्याला असं करायचं होतं तर आणखीन चांगल्या पद्धतीने तो घेऊ शकत होता त्याचा रिव्हेंज. आता ऍक्च्युअली रिव्हेंज घेणं ही चांगली गोष्ट नाही. त्याने असं केलं म्हणून मी तसं केलं पाहिजे ही गोष्ट बरोबर नाही. तर मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट इथं सांगावीशी वाटते, की जी आता वी आर मराठी अँड वी नो द स्टोरीज ऑफ मराठी. संत एकनाथांची गोष्ट इथं मला तुम्हाला सांगायची वाटते. त्यावेळेला ते गोदावरीतनं स्नान करून घरी येत होते, तेव्हा एका दुष्ट माणसाने त्यांच्यावरती पान खाऊन ते थुंकले. की असं का, की महाराजांना चिडवण्यासाठी, की हे चिडतील, काहीतरी बोलतील. पण एकनाथ महाराज पुन्हा गोदावरीत गेले, पुन्हा स्नान केलं, पुन्हा आले. आणि असं करत असताना पुन्हा त्या माणसाने पुन्हा महाराजांच्या अंगावरती ते पानाची पिचकारी मारली. असं 108 वेळा त्या माणसाने महाराजांच्या अंगावरती पानाची पिचकारी मारली. आणि 108 वेळा एकनाथ महाराज गोदावरीत स्नान करून आले. शेवटी जेव्हा ते आले तेव्हा त्या माणसाने त्याचे महाराजांचे पाय धरले, माफी मागितली. महाराज, एवढे मी तुम्हाला त्रास दिला पण तुम्ही काही एक शब्द बोलला नाही. याला म्हणतात की आपण एखादा व्यक्ती तसा वागला म्हणून आपण वागायचं नाही. आता यांनी काय केलं, त्या व्यक्तीला धडा शिकवला, असा धडा शिकवला की तो त्यांच्या पाया पडू लागला. दिस इज द थिंग, इट इज अ मोरॅलिटी.
आणि म्हणून समाजामध्ये हा टॉलरन्स आहे. समाजामध्ये या गोष्टी अशा आहेत, म्हणजे त्या माणसाला त्याने नम्र केलं. बघा, तो वाईट होता, तो वाकला ना, आणि असंच जर त्या लिफ्टमॅनने काहीतरी वेगळं केलं असतं तर लेखक पण हेच सांगताय. मला हेच सांगायचंय, रिव्हेंज इफ ही हॅड cheated gentleman who would not say please with elaborate way or elaborate things. बघूया आपण, जर त्याने आणखीन दुसऱ्या पद्धतीने जर सांगितलं असतं तर कदाचित काय झालं असतं, बघूया आपण पुढच्या स्लाइड मध्ये. और पोलाइटनेस किंवा नम्रपणे सांगितलं असतं, ही वुड हॅव हॅड द विक्ट्री, कदाचित त्याचा विजय झाला असता. बरोबर. नॉट ओनली ओव्हर द बूर, म्हणजे त्या वाईटावरती त्यांचा विजय झाला असता. तो मॅनरलेस वागला आणि याने तसं केलं. याने गुड टेम्पर्ड, बॅड टेम्पर्ड याचा प्रश्न आहे. तो मॅनरलेस होता पण हा बॅड टेम्पर होता, लिफ्टमॅन. ही गोष्ट बघा कशी फ्लॅशबॅक मध्ये पुन्हा येते, रेफरन्स कसा येतोय. ही वुड हॅव हॅड द विक्ट्री, कदाचित तो नम्र वागला असता, नम्रपणे त्याने उत्तर दिलं असतं, पोलाइटनेसपणा असता तर कदाचित त्याचा विजय झाला असता. नॉट ओनली ओव्हर द बूर, म्हणजे त्या वाईटावरती, बट ओव्हर हिमसेल्फ, स्वतःवरती, त्याच्यावरती नाही तर स्वतःवरती विजय मिळाला असता. कारण जेव्हा आपल्याला राग येतो आणि आपण जर तो कंट्रोल केला तर आपण आपल्यावरती विजय मिळवतो, आणि ज्या वेळेला व्यक्ती स्वतःवरती विजय मिळवतात त्यावेळेला ते जगातले सर्वश्रेष्ठ व्यक्ती असतात. बघा, लक्षात ठेवा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलंय, एकनाथ महाराजांची गोष्ट लक्षात ठेवा. अँड दॅट इज द विक्ट्री दॅट काउंट्स, आणि तीच विक्ट्री, दॅट इज अ काउंट, ती खऱ्या अर्थाने ती विक्ट्री असते, विजय असतो. द पोलाइट मॅन मे लूज द मटेरियल ऍडव्हान्टेज, आणि जो पोलाइट व्यक्ती, नम्र आहे, कदाचित त्याला मटेरियल ऍडव्हान्टेज मिळणार नाही, कदाचित त्याला काही सहन करावं लागेल, बट ही ऑलवेज हॅज द स्पिरिच्युअल विक्ट्री, पण त्याला समाधान काय असेल तर स्पिरिच्युअल विक्ट्री, म्हणजे आत्मिक सुख, आत्मिक विजय त्याचा झालेला असतो, आणि ते सगळ्यात मोठं असतं. आय कमेंट टू द लिफ्टमॅन अ स्टोरी ऑफ चेस्टरफील्ड. आता याच्यावरती आणखीन लेखक आपल्याला एक गोष्ट सांगतायत, एक स्टोरी ऑफ चेस्टरफील्ड. आता हे चेस्टरफील्ड कोण, बघा, लेखकांनी खूप गोष्टी सांगितल्या आहेत, उदाहरणांमध्ये उदाहरणं दिली आहेत. कंडक्टरची गोष्ट, चांगल्या कंडक्टरची गोष्ट सांगितली आहे, कॅप्टन ॲब्सोल्यूटची गोष्ट सांगितली आहे, नंतर त्या लिफ्टमॅनची गोष्ट सांगितली आहे. या सगळ्या गोष्टी इथं आलेल्या आहेत, उदाहरणं आली आहेत. आता चेस्टरफील्ड नावाचे व्यक्ती कोण, तर ते बघा, चेस्टरफील्ड हे 1694 अँड 1773 पर्यंत इंग्लिश स्टेट्समॅन, म्हणजे ते एक चांगले गृहस्थ होते, इंग्लिश स्टेट्समॅन, पॉलिटिकल ऑथर अँड पॅट्रॉन ऑफ लेटर्स. त्यांनी काही लिखाण केलेलं आहे, पॅट्रॉन ऑफ लेटर्स, त्याचे ते ऑथर आहेत चेस्टरफील्ड, लॉर्ड चेस्टरफील्ड. त्यांची गोष्ट इथं आहे बघा. इन दिस टाइम द लंडन स्ट्रीट्स वेअर विदाउट द पेवमेंट्स, आणि त्यावेळेला लंडनचे जे रस्ते होते ते, त्या रस्त्याच्या आजूबाजूला पेवमेंट्स नव्हते, म्हणजे पायी चालणाऱ्यांसाठी स्वतंत्र रस्ता नव्हता. ऑर अप टू डे, म्हणजे आज जसे आहेत, आज सुंदर असे रस्ते आहेत, रस्त्याच्या दोघही बाजूला मस्तपैकी पायी चालणाऱ्यांसाठी एक सेपरेट रस्ता आहे आता, पण तेव्हा नव्हता. अँड द मॅन हू टूक द वॉल हॅड द ड्रायेस्ट फुटिंग, आणि जो मनुष्य येत होता तिकडनं, त्या रस्त्यावरनं, म्हणजे तो रस्ता एकदम नॅरो होता, तिकडनं येत होता, म्हणजे साधारणतः एक माणूस इकडनं जाणार तर दुसऱ्याला तिथं थांबावं लागेल, वन वे. आय नेव्हर गिव्ह द वॉल टू अ स्कॉन्ड्रल. तो व्यक्ती काय म्हणतोय बघा, आय नेव्हर गिव्ह द वॉल टू अ स्कॉन्ड्रल, म्हणजे मी अशा गावंढळ लोकांना, स्कॉन्ड्रल, मी रस्ता देत नाही. काय सांगितलं बघा त्या माणसाने चेस्टरफील्डला, गावंढळ लोकांना मी रस्ता देत नाही. सेड अ मॅन टू मीट चेस्टरफील्ड हू मीट चेस्टरफील्ड वन डे इन द स्ट्रीट. एके दिवशी रस्त्यात असं झालं. आय ऑलवेज डू सेड चेस्टरफील्ड, आणि चेस्टरफील्ड म्हणाले, हो मी नेहमी देतो रस्ता. बघा, या ठिकाणी तुम्हाला समजलं का, त्या माणसाने असं म्हटलं, मी स्कॉन्ड्रल लोकांना, म्हणजे गावंढळ लोकांना रस्ता देत नाही, मी इकडनं जाणार. पण त्याच वेळेला उलट उत्तर असं की चेस्टरफील्डने सांगितलं, आय ऑलवेज डू, म्हणजे मी नेहमी रस्ता देतो, मी देतो, तू जरी देत नसला तरी मी देतो. आय ऑलवेज डू, म्हणजे इनडायरेक्टली चेस्टरफील्ड यांनी काय सांगितलं, त्याला स्कॉन्ड्रल असं त्यालाच त्याचं उत्तर दिलं, म्हणजे एकदम चांगल्या भाषेत. स्टेपिंग विदाउट अ बो इन टू द रोड, आणि ते
निघून स्टेपिंग विथ अ बो, आणि त्याला परत आणखीन नतमस्तक होऊन जा बाबा तू जा, मी तुला रस्ता देतो, म्हणजे मी स्कॉन्ड्रल लोकांना रस्ता देतो. आय होप द लिफ्टमॅन विल ॲग्री दॅट हिज रिव्हेंज वॉज मच मोर स्वीट. मलाही असं वाटतं की त्या लिफ्टमॅननेही असं काहीतरी केलं पाहिजे होतं, आणखीन चांगलं झालं असतं. दॅन इफ ही हॅड फ्लंग द फेलो इन टू द मड, म्हणजे त्याला म्हणजे फेकण्यापेक्षा काय झालं असतं, असं जर काही केलं असतं, चांगल्या पद्धतीने उत्तर दिलं असतं, कदाचित तो विजय त्या लिफ्टमॅनचा झाला असता, असं मला वाटतं. या ठिकाणी एजी गार्डिनर यांनी हा टेक्स्ट पूर्ण केलेला आहे. यामध्ये मित्रांनो बघा, मी हे 4 पार्ट आपले व्हिडिओचे बनवले आहेत. या 4 पार्टमध्ये आपण हा छोटा छोटा भाग बघितला आहे. रायटर विषयी बघितला आहे आपण, त्यानंतर गोष्ट बघितली आहे, उदाहरणं बघितले आहेत, घरफोड्याची गोष्ट, बर्गलरची गोष्ट, लॉची गोष्ट, या सगळ्या गोष्टींमध्ये गोष्ट, रेफरन्स, चांगल्या कंडक्टर, गुड इन्फेक्शन, गुड मॅनर, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. बॅड इन्फेक्शन, बॅड मॅनर, ह्याही गोष्टी आपण पाहिल्या. व्हायलन्स पाहिलाय, घरगुती हिंसाचार पाहिलाय, त्यामध्ये उदाहरणं दिलेले आहेत की कशी चेन चालते, त्या पद्धतीने लेखकाने सांगितलंय. आणि शेवटी चांगल्या कंडक्टरची गोष्ट आणि चेस्टरफील्ड यांची ही गोष्ट नम्रपणाने इथं सांगितलेली आहे. आय होप या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं तुम्हाला समजल्या असतील, हा टेक्स्ट पूर्ण समजला असेल. आता आपण इथे थांबूया. पुढील याच्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहेत, मी तुम्हाला त्या ऍक्टिव्हिटीज पुन्हा स्लाइडच्या माध्यमातून त्या तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा. थँक यू व्हेरी मच वॉचिंग माय व्हिडिओ.